Hello, my wonderful family. Welcome back to Food and Mood with Priya. बरेचदा असं होतं ना, ज्या दिवशी आपला उपवास असतो त्या दिवशी तेच भगर, साबुदाणा, तेच उपवासाचे पापड हे खाऊन कंटाळा येतो आणि असं वाटतं मस्त असं चटपटीत काहीतरी खावं. भेळ, पाणीपुरी, शेवपुरी किंवा मस्त कटोरी चाट. आणि मग अशा वेळी उपवास असतो त्यामुळं काहीच खाता येत नाही. त्यामुळं मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे उपवासाचं आणि अगदी 10 ते 15 मिनिटात होणारं असं मस्त चटपटीत असं कटोरी चाट. चला बघूया रेसिपी. आणि हां, सोबतच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला सुरुवात करूया. आधी आपण बेसिक तयारी करून घेऊया. त्यासाठी मी घेतलं इथं थंड आणि अगदी ताजं आणि आंबट नसणारं असं अर्धी वाटी दही. त्यात मी घातली आहे थोडीशी मीठ आणि साखर. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण उपवासाची चटणी करणार आहे, त्यासाठी मी इथं घेतलं आहे खोबऱ्याचा किस, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, मीठ आणि साखर. कोथिंबीर नसेल चालत तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. आता आपण कटोरी बनवणार आहे चाटसाठीच्या. त्यासाठी मी घेतला इथं 1.5 वाटी इन्स्टंट भिजवलेला साबुदाणा. त्यामध्ये मी घातला आहे 1 उकडलेला बटाटा. साबुदाणा एक अर्धा तास आधी भिजवून ठेवायचा आणि जो आपला बारीक साबुदाणा असतो तो वापरायचा. त्यामध्ये घातलं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर लाल तिखट. तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक करून घातली तरी छान लागते. त्यावर घालूयात जिरे. त्यानंतर त्यात मी घातले 1.5 ते 2 चमचे शेंगादाण्याचं कूट. कुटामुळं छान बाइंडिंग येतं पिठाला. त्यानंतर त्यात अगदी थोडीशी चवीसाठी म्हणून साखर. तुम्ही नाही घातलीत तरी चालेल. आणि वरून आपण घालतोय बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर जर तुमच्याकडे उपवासाला चालत नसेल तर नाही घातली तरी काहीच फरक पडत नाही. हे अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला चांगलं असं बाइंडिंग येईल. थोडंसं मिश्रण कोरडं वाटत असेल तर हलकंसं पाणी घालून त्याचा मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे. आपल्याला त्याला चांगलं बाइंडिंग पाहिजे. मोठ्या साबुदाण्याच्या पण छान होतात कटोरी, पण बारीक साबुदाण्याच्या थोड्याशा पटकन होतात आणि बाइंडिंग पण छान येतं. तुम्ही बघू शकता मी अगदी छान असा गोळा करून घेतला आहे सगळा मिश्रणाचा. आता आपण त्याच्या कटोरी बनवणार आहे. त्यासाठी थोडासा लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल, तूप किंवा पाणी लावून घेतलं तरी चालेल जर खूपच चिकटपणा वाटत असेल तर. आणि त्याची छान अशी सगळीकडून एकसारखी अशी छान कटोरी बनवून घ्यायची आहे, म्हणजेच बास्केट आपण जी बनवणार आहे ती चाटसाठीची. हलकंसं दाबून घेत प्रत्येक बाजूनी मस्त अशी कटोरी बनवून घ्यायची. खूप सोपी आहे, पटकन होते आणि खूप छान रेसिपी आहे ही. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी आपली कटोरी बनवून तयार आहे. आपण आता त्याला तळून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मग बारीक गॅसवर या कटोरी खमंग अशा सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायच्यात. वाव, अगदी परफेक्ट झाल्यात आपल्या कटोरी. तुम्ही बघू शकता छान मी तळून घेतल्यात. 5 मिनिट टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या. किती छान बनल्यात तुम्ही बघू शकता. अगदी सोप्या करायला आणि खूप मस्त चटपटीत पदार्थ आहे. आपण आता भरून घेऊया. स्टफिंगसाठी मी त्यात घातला आहे उकडून आणि मीठ टाकून घेतलेला बटाटा. स्टफिंग तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही करू शकता. आपण बनवून घेतलेली हिरवी चटणीमुळं मस्त अशी खमंग चव येते त्याला. त्याच्यावर आपण घालूया उपवासाचा जो चिवडा असतो आपला बटाट्याचा, तो उपवासाचा चिवडा. तुम्ही घरी बनवलेला बटाट्याचा किस घातला तरी चालेल किंवा उपवासाची शेव मिळते ती घातली तरी अगदी मस्त लागतं. त्यावर मी घातली आहे खजूर चिंचेची चटणी. ही मी उपवासाची चटणी घरीच बनवली आहे. त्याची सेपरेट तुम्ही रेसिपी मी टाकलेली आहे, ती बघू शकता. चटणीमुळं मस्त अशी चटपटीत आंबट गोड चव येते. त्यावर आपण घालूया आपण मीठ साखर घालून घेतलेलं थंड आणि घट्ट असं दही.
त्याच्यावर मी घालते आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर नसेल चालत तर पूर्णतः स्किप करू शकता. फक्त छान दिसते म्हणून मी घातली आहे. आणि थोडंसं वरून भुरभुरती आहे बॅडगी मिरचीचं तिखट. हवे तर तुम्ही थोडेसे भाजलेले शेंगादाणे त्यात ॲड करू शकता. स्टफिंग पूर्णतः ऑप्शनल आहे. जी आपली आवड असेल, जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते आपण करू शकतो स्टफिंगसाठी. आणि आपली मस्त चटपटीत यम्मी आणि अगदी 10 मिनिटात होणारी अशी कटोरी चाट रेडी आहे. नक्की ट्राय करून बघा. मला कमेंट करून सांगा आणि सोबतच सबस्क्राईब करायला विसरू